हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण शिकणार आहोत पक्ष्यांची नावं मराठी आणि इंग्रजीतून. चला तर मग. कावळा, क्रो. चिमणी, स्पॅरो. पोपट, पॅरेट. कबूतर, पिजन. मोर, पीकॉक. बदक, डक. कोंबडी, hen. कोंबडा, कॉक. घुबड, आउल. गरुड, ईगल. पेंग्विन, पेंग्विन. शहामृग, ऑस्ट्रिच. हंस, स्वान. सारस, स्टॉर्क. मैना, मैना. बुलबुल, बुलबुल. घार, काइट. सुतार पक्षी, वुडपेकर. lovebirds, lovebirds. गिधाड, vulture. चला, पक्ष्यांची नावं आपण पुन्हा एकदा शिकूया. कावळा, क्रो. चिमणी, स्पॅरो. पोपट, पॅरेट. कबूतर, पिजन. मोर, पीकॉक. बदक, डक. कोंबडी, hen. कोंबडा, कॉक. घुबड, आउल. गरुड, ईगल. पेंग्विन, पेंग्विन. शहामृग, ऑस्ट्रिच. हंस, स्वान. सारस, स्टॉर्क. मैना, मैना. बुलबुल, बुलबुल. घार, काइट. सुतार पक्षी, वुडपेकर. lovebirds, lovebirds. गिधाड,
वल्च. आता मी तुम्हाला स्क्रीनवर काही पक्षी दाखवणार आहे. तुम्हाला ते पक्षी ओळखायचे आणि त्यांची नावं मोठ्याने बोलायची आहेत. बोलाल ना?